विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे। एक लक्षात घ्या की आपल्याला 99+ टार्गेट ठेवायचंच आहे। का रिझन आहे, कशासाठी हवा आहे 99+? एक लक्षात घ्या की 99+ एकदा का मिळालं की आपल्याला चॉईस असणार आहे, आपल्याला बेस्ट कॉलेजला ऍडमिशन मिळणार म्हणजे मिळणार। आता सीओईपी सारखं कॉलेज असेल आणि सीएस सारखी ब्रांच हवी असेल तर अगदी 99.9 म्हणजे ऑलमोस्ट 100% आपण ओपन कॅटेगरीची गोष्ट विचार करतो, लक्षात घ्या। म्हणजे तुम्हाला ना बेस्ट कॉलेज हवं आहे, त्यातली बेस्ट ब्रांच हवं आहे, तर एवढा पर्सेंटाईल हवंच आहे। आता यात बऱ्याचशा गोष्टी मला क्लिअर करायच्यात। पहिला प्रश्न असतो मुलांचा, मग किती मार्क्स मिळवावे लागतील? आता एक लक्षात घ्या बरं का, मार्क्स आणि पर्सेंटाईल याचा संबंध जरी असला तरी ते तुमच्या बॅच नुसार ठरतंय। म्हणजे ऑनलाईन एक्झाम ऑलमोस्ट वेगवेगळ्या शिफ्ट मध्ये चालते, बरोबर आहे। मग त्या शिफ्टचा पेपर कसा आहे, टफ आहे का इझी आहे? एक लक्षात घ्या, इझी पेपर असेल तर स्कोर इम्प्रूव्ह होणार आहे सगळ्यांचाच, त्यामुळे जास्त स्कोर असेल तर कमी पर्सेंटाईल दिसू शकतं। तर मी काय म्हणतोय, हा मुद्दा थोडासा बाजूलाच ठेवा। ओके, आपल्याला चांगला स्कोर करायचाच आहे। सेफ तुम्हाला सांगू का, सेफ मी तुम्हाला सांगतो मिनिमम तरी तुमचा स्कोर 160+ हवाय, 160+। आता एक काम करूया आपण, मी एक एक्झाम्पल घेतो। माझ्याकडं गोकुळ नावाचा एक स्टुडंट आहे, तो रिपीट करतोय सीईटी, लक्षात घ्या। आणि सीईटीत त्याचा स्कोर 110 होता, 112 होता म्हणूया आपण, आणि त्याचं पर्सेंटाईल 94% होतं। ओके, आम्ही इथे जेव्हा त्याची मॉक टेस्ट घेतली त्याचा स्कोर 130 आलाय, लक्षात घ्या 130। ओके, साहजिक आहे इम्प्रूव्हमेंट दिसते, पण 130ला एवढं पर्सेंटाईल मिळेल का जास्त मिळेल? नक्की जास्त मिळेल। पण मला आता नेक्स्ट पॉइंट तुम्हाला एक्सप्लेन करायचा आहे, कुठला मी तुम्हाला सांगतो की गोकुळला या मार्कातले ऑलमोस्ट 86 मार्क्स हे मॅथ्स मध्ये आहेत। ओके, आणि बघा 136 न 86 म्हणजे 90 ऑलमोस्ट मायनस करा म्हणूया आपण, तर 44च मार्क त्याला समथिंग एवढेच मार्क फिजिक्स केमिस्ट्री मध्ये आहेत। ओके, मग मी तुम्हाला सांगतो आपल्याला फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्स साहजिक आहे, मॅथ्स मध्ये छान स्कोर हवाच आहे, क्लोज टू 90, अबोव 90, क्लोज टू 100 पाहिजे। ओके, पण फिजिक्स केमिस्ट्रीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, हे लक्षात घ्या। म्हणजे तुम्ही काय करा समजून घ्या, तुमचा एक फोकस ठरवा। ओके, ह्या 3 सब्जेक्ट मध्ये कुठं तुम्ही वीक आहे हे आयडेंटिफाय करा। त्यासाठी तुम्हाला मॉक टेस्ट या द्याव्याच लागतील, लक्षात घ्या। लवकरात लवकर पोर्शन क्लिअर करायला लागेल, लक्षात घ्या। जेव्हा मॉक टेस्ट तुम्ही देताय ना, तुम्ही आयडेंटिफाय करालच कुठल्या विषयात कमी पडतायत, मग त्याच्यावर फोकस करा। रिव्हिजन आणि मॉक टेस्ट हे सगळ्यात महत्त्वाचे पॉइंट आहेत। ओके, आता या वर्षीच्या बॅचला म्हणूया आपण, बोर्डच्या अगोदर 1 महिना मिळणार आहे आणि बोर्ड नंतर तुम्हाला चान्स आहे की याच वेळेस तुम्ही सीईटी सुद्धा बऱ्यापैकी कव्हर करू शकता। म्हणजे याचा अर्थ काय की बोर्ड नंतर पण तुम्हाला सीईटी साठी आणखीन एक्स्ट्रा जो वेळ मिळणार आहे त्यात तुमचा सिलेबस लवकर कव्हर होणार आहे आणि जास्तीत जास्त तुम्हाला मॉक टेस्ट द्यायला जमणारच आहे। ओके, आपला क्रॅश कोर्स पण 21 तारखेपासून सुरू होतोय, लक्षात घ्या। प्रचंड त्याला प्रतिसाद मिळाला। इव्हन मला आता डिक्लेअर करावं लागणार आहे की हे शेवटचे 2 दिवस आहेत ऍडमिशनचे बाळांनो, तुम्ही नुसतं आम्हाला मेसेज करा व्हॉट्सअपला की अकाउंट डिटेल्स पाठवा म्हणून। अगोदरच्या व्हिडिओची एक लिंक शेअर करतो, त्या डिटेलमध्ये मी क्रॅश कोर्सची माहिती दिलेली आहे। कारण आता काय होतंय की इतके फोन कॉल येतात, अजून देखील प्रत्येकाचा फोन कॉल सध्या रिसीव्ह करणं शक्य होत नाहीये। ओके, तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, तुम्ही मेसेज करा, आम्ही स्वतःहून तुम्हाला कॉल करू, एक मेसेज तरी नक्की पाठवू। ओके, आता लक्ष द्या, मॉक टेस्ट दिली की नाही बाळांनो, आता हे थोडंसं मी सांगतोय काय बघा, ज्यांचा अभ्यास भरपूर आहे किंवा जे रिपीट करतायत ना त्या मुलांसाठी, की मॉक टेस्ट दिल्यानंतर लक्षात घ्या अनालिसिस करा। इव्हन तुम्हाला मी सांगू का की टॉपिक वाईज टेस्ट जरी दिल्या, आता क्रॅश कोर्समध्ये आपण 2 टेस्ट रोज घेणार, एक सकाळी 11 वाजता म्हणूया आपण आणि संध्याकाळी 8 वाजता 2 टेस्ट या होणार म्हणजे होणार। एक लक्षात घ्या, टेस्ट झालं की नाही, तुमच्या टेस्ट देताना तुमच्या लक्षात येईल की टाइम मॅनेजमेंट हा पॉईंट तुमचा क्लिअर होईल, बरोबर आहे। की तुम्हाला काय करायचं आहे की कमी वेळेत जास्त प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत। एक तुम्हाला सांगू का, एकच स्ट्रॅटेजी तुम्हाला सांगतो, येत नाही ना स्किप करायला शिका। तुम्ही काय करतात माहिती का, सर्वसामान्य सगळे जर मुलांचा विचार केला तर मुलांचं कसं असतं की समजा आता मी सोडवतोय, पहिला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, दुसरा येत नाही तरी विचार करतो आपण
कारण थेअरीचे एक्झाम आतापर्यंत दिलेले असते ना आपण, त्यात वेळ असतो, आपण विचार करतो यावर्षी तर अर्धा तास वाढवून दिलाय, बरोबर. मग ह्या गोष्टीमुळे काय होतं की कुठं वेळ निघून गेला कळत नाही आणि टेन्शन येतं, तणाव येतं, लक्षात घ्या. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं काय, येत नाही ना तो प्रॉब्लेम स्किप केला पाहिजे, नंतर सोडूया. कारण सीईटी फिजिक्स केमिस्ट्री पेपर म्हणला ऑलमोस्ट 30 to 40 क्वेश्चन एकदम इझी असतात. ओके, पण टफ क्वेश्चन सोडवताना त्यात वेळ निघून गेला की सोपे क्वेश्चनला जरा सुद्धा वेळ मिळत नाही, मग हातातले मार्क घालून बसतात मुलं. त्यामुळे मी तुम्हाला काय सांगतोय, आता या गोकुळ सारख्या मुलाचं नेक्स्ट टार्गेट काय असणार आहे की टाइम मॅनेजमेंट परफेक्ट करून इझी क्वेश्चन हुडकायचे ना. ओके, मग त्यात चांगला स्कोर होतोच. सगळ्यात महत्वाचं सिली मिस्टेक. बाळांनो लक्षात घ्या, येतंय मला सगळं बरोबर आहे, सिली मिस्टेक याच्यामुळे सुद्धा म्हणजे कधी तुम्हाला मॉक टेस्ट दिल्यानंतर तुम्हाला हे अनालिसिस करायचं आहे, लक्षात घ्या की सिली मिस्टेक मुळे सुद्धा मार्क जातात. कन्सेप्ट मिस्टेक हा एक प्रकार असतो, लक्षात घ्या. म्हणजे काय माहितीये का की ओके मी तो म्हणजे एखादी कन्सेप्ट क्लिअर असेल ना तर काही इश्यू येत नाही, पण कन्सेप्टच क्लिअर नाहीये तर बऱ्यापैकी त्यापासून मिस्टेक होऊ शकतात. फटीग हे सगळ्यात महत्वाचं आहे. बाळांनो 3 तास तुम्हाला फिजिक्स केमिस्ट्रीचा पहिला 1.5 तास आणि पुन्हा मॅथ्सचा 1.5 तास असा पेपर असतो. फटीग म्हणजे थकवा, तणाव येतोच, लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळं इफिशियन्सी जर म्हणजे थोडक्यात तुम्हाला त्यासाठी काय करावं लागेल, फिटनेस लेवल हाय ठेवावं लागेल. ओके, डेली तुम्हाला खरं सांगू का, तुमच्या वयातल्या मुलांना जिम खूप आवडते, बरोबर आहे. मी सुद्धा जिमला डेली जायचो, या लॉकडाऊनमुळे थोडंसं बंद आहे. ओके, पण तिथेही तुम्हाला सांगतो तुम्ही योगासन खूप महत्वाचे असतात, लक्षात घ्या. घरात आहे ना आपण नुसतं सूर्य नमस्कार करा बास. ओके, सूर्य नमस्कारासारखा व्यायाम जरी केला ना, लक्षात घ्या, तरी तो बेस्टच आहे, लक्षात घ्या. ओके, म्हणजे तुम्हाला ना याच्यावर कंट्रोल ठेवावा लागेल. आता माझ्याकडे आणखीन एक रिपीटर आहे, सुमित नावाचा मुलगा आहे बाळांनो, तो थकून जातो, 3 तास स्टॅमिना राहतच नाही त्याला, प्रचंड हुशार आहे. ओके, प्रचंड हुशार आहे. ओके, पण स्टॅमिना कमी पडतोय म्हणून आपण थकवा, कंटाळून जातोय, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्वाचं काय माहितीये का की फिजिक्स केमिस्ट्री झाल्यानंतर लगेच मॅथ्स पेपर स्टार्ट होतो. जेई सारखं टोटल 3 तास वेळ नाहीये बरं का, टोटल 3 तास वेळ नाहीये आपल्याला, लक्षात घ्या. फिजिक्स केमिस्ट्री झाला की सबमिट नाही केलं तरी ऑटो सबमिट होऊन मॅथ्स पेपर स्टार्ट होतो. आता मी तुम्हाला सांगू का, मग फिजिक्स केमिस्ट्रीचे थोडे जरी प्रश्न राहिले अटेम्प्ट करायचे ना तर आपण शिकलं पाहिजे, राहू दे तर गेला पेपर, आता मॅथ्सवर फोकस करू. आलं का ध्यानात, महत्वाचं हे आहे, लक्षात घ्या की येत नाही ठीक आहे केलं स्किप, आणि एक डोक्यात ठेवायचं पेपर जर अवघड असेल ना तर पूर्ण त्या बॅचसाठी अवघड असणार आहे. मी स्टार्टलाच तुम्हाला बोललो की पेपर टफच असेल तर सगळ्यांचा स्कोर कमीच येईल ना. ओके, नाही आपोआप पर्सेंटाईल कमी स्कोरला पण चान्स दिसेल तुम्हाला. मी तुम्हाला एक सांगतो, माझ्याकडे 2 स्टुडंट होते, एकाला 163 मार्क होते, दुसऱ्या स्टुडंटला 154 मार्क होते, दोघांच्या शिफ्ट वेगळ्या होत्या. 163 ला 98.9% होतं, म्हणजे क्लोज टू 99. पण या स्टुडंटला 99.4, 9 मार्काचा डिफरन्स आहे. हा, पण शिफ्ट वेगळ्या आहेत ना, लक्षात घ्या. त्यामुळे हे डोक्यात ठेवाच. यावर्षी जेईला पण तसा इश्यू झालाय की एक शिफ्ट खूप सोपी होती, खूप स्कोर झाला मुलांचा, त्या तुलनेत पर्सेंटाईल चांगलं मिळालेलं नाही. आता एक लक्षात घ्या, मग आता मला सांगा हे सगळ्यांना अचिवेबल आहे का, सगळीच मुलं 99% मिळवू शकतात का? ओके, माझं उत्तर काय हे सगळ्यात महत्वाचं आहे. जो हार्डवर्क करेल, ओके, जो प्रॉपर डायरेक्शननं जाईल त्याला हे मार्क्स मिळणारच, लक्षात घ्या. ओके, आता याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं काय स्ट्रॅटेजी मी तुम्हाला सांगतो आणि ती स्ट्रॅटेजी तुम्ही फॉलो करा, लक्षात घ्या, तुम्हाला चांगला स्कोर होणारच. फर्स्ट तुम्ही काय करा माहितीये का की बघा सीईटी सुरू झाल्यापासून 2019 पर्यंतचे जे PYQs आहेत ना ते तुम्हाला करिअर सायन्स या यूट्यूब चॅनलवर मिळतील. दुसरी गोष्ट, अरिहंत पब्लिकेशनचं बुक आहे, आता बुक स्टोर सगळे बंद आहेत, लॉकडाऊन आहे, मग करिअर सायन्स आहे ना, लक्षात घ्या. तिथं तुम्हाला 2019 पर्यंत सगळे PYQs मिळतील. तुमचा फर्स्ट राऊंड काय पाहिजे तो पाहिजे की ते PYQ सगळे सॉल्व्ह करायचे. ओके, हे लक्षात घ्या. नेक्स्ट मी तुम्हाला सांगतो की जे MCQचे बुक्स आहेत म्हणून आपण टार्गेट पब्लिकेशन आणि अजून भरपूर आहे PLPM, याच्यात सुद्धा PYQs असतात, CET सोडून बाकीच्या एक्झामचे म्हणून ते तुम्ही टार्गेट ठेवा. पण फक्त PYQs असणार आहेत, लक्षात घ्या. हे सगळं झालं की मग तुमच्यासाठी 2020चे क्वेश्चन्स तुम्ही घ्यायचे. थोड्याच दिवसात तुम्हाला हे मिळेल.
पुस्तक लॉन्च होईलच लक्षात घ्या, किंवा कुठून ना कुठून तरी तुम्हाला हे मिळणार. आता अवेलेबल नाही ना, लवकरात लवकर मिळेल, कारण सगळ्या पब्लिकेशनवाल्याला माहितीच आहे ह्याचं महत्त्व काय आहे ते. ओके, आणि पुस्तकावर अक्षरशः हे पुस्तक जर मार्केटमध्ये आलं तर मुलं तुटूनच पडणार आहेत, लक्षात घ्या. मग मिळेल, अगदी बोर्ड नंतर आपल्याला मिळालं तरी चालेल. म्हणजे आपलं टार्गेट काय की हे तुम्ही सॉल्व्ह करा आणि नंतर 2020चे क्वेश्चन सॉल्व्ह करा. मी तुम्हाला सांगतो क्रॅश कोर्ससाठी ऑलरेडी मी 4 ते 5 टॉपिकची तयारी केलेली आहे. मी ही स्ट्रॅटेजी फॉलो केली आहे, लक्षात घ्या. म्हणजे 11च्या टेस्टला समजा मी अगोदरचे PYQs दिले समजा, ओके, त्याच्या अगोदर त्याच्यानंतर PDF मी जी प्रोव्हाइड करणार ती समजा मी PYQs प्रोव्हाइड करणार, त्यात काही JEE मधले असतील, नीट मधले क्वेश्चन असतील. पण 8च्या टेस्टला 2020 जर प्रोव्हाइड केलं तर कॉन्फिडन्स लेवल एवढी हाय असते मुलांना होणार आहे. कारण माझी झालेली आहे, माझ्याबरोबर 3-4 मुलं बसवतोय अभ्यासाला, त्यांना पण कॉन्फिडन्स एवढा वाढलाय का 100% रिपीट होतो, लक्षात घ्या. मी तुम्हाला सांगितलं 99.9 पण नाही, 100%. मग करा ना ही स्ट्रॅटेजी फॉलो. फक्त PYQs. मी तुम्हाला खरं सांगू का, इथं मी या बुकचं नाव लिहिलंय न, तुमच्याकडे जे आहे ते बुक असू दे, फक्त त्यात जे कॉम्पिटिटिव्ह थिंकिंग किंवा अगोदर जे कॉम्पिटिटिव्ह एक्झाममध्ये आलेले क्वेश्चन्स आहेत तेवढे बघा. ते पण JEE लेवलला जाऊ नका. मी सिलेक्ट करताना काय करतोय, JEEची लेवल फक्त सीडला पण येऊ शकतील असे इझी क्वेश्चन जे असतात तेवढे सिलेक्ट करतोय. मुद्दा असा आहे, जर तुम्हाला फिजिक्समध्ये बघा मी काय सांगतो ते क्वेश्चन्स कसे येणार हे जर कळालं तुम्हाला, तर तुम्हाला पेपर सोपा जाणारच ना. मी तुम्हाला सांगू का, फिजिक्समध्ये तुम्हाला फक्त फॉर्म्युलाच परफेक्ट करणं गरजेचं आहे. लगेच तो फॉर्म्युला आठवलाच पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाची कंडिशन आहे. ओके, आता माझ्या भावाला CETत 50 पैकी 50 होते फिजिक्समध्ये. त्याचं म्हणणं काय होतं की तुम्हाला फॉर्म्युले जरी परफेक्ट येत असतील ना, तर 35+ तर स्कोर व्हायलाच पाहिजे. आता फिजिक्समध्ये जर 35+ स्कोर होत असेल तर तो बेस्ट स्कोर आहे असं मी मानतो. ओके, कारण सांगू का तुम्हाला की केमिस्ट्रीत तुम्हाला 40+ जायचंच आहे आणि मॅथ्समध्ये सुद्धा तुम्हाला 90+ जायचंच आहे, लक्षात घ्या. आता करा ना काउंट, 165 कडे जातोय ना बघा, मग 99% मिळणारच ना, मिळणार. पण CET म्हणलं की स्पीड टेस्ट डोक्यात ठेवायचं, तेव्हा क्विक, त्यामुळे डेली टेस्ट मी क्रॅश कोर्समध्ये का ठेवले आहेत, ओके, कारण आणि कमी वेळ देणार आहे, प्रोव्हाइड करणार आहे, ते लक्षात घ्या. मी का, तुम्हाला टाइम मॅनेजमेंट ती जमलीच पाहिजे, सतत प्रॅक्टिस करायची आहे. आता एक महत्त्वाचा मुद्दा शेवटच्या 1 मिनिटात, तुम्ही शेवटपर्यंत थांबलाय, तुमचा आभार मानतोय मी. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, बोर्डला कुठं सोडलं, बोर्डचा अभ्यास एक लक्षात घ्या, बोर्डला पण तुम्हाला वेळ द्यायचंच आहे. तुम्ही रोज ना काय करा, फिजिक्सचे डेरिव्हेशन्सची प्रॅक्टिस करा. ओके, 2-4 डेरिव्हेशन केले तरी पुष्कळ ठरतील. केमिस्ट्रीच्या रिॲक्शन्सची प्रॅक्टिस करा, सीडला होणारच त्याचा फायदा. ओके, मॅथ्सचे थेरम करा, सांगतो थेरम तेवढे करावं लागतील, नाही तर CET तयारी करताना मॅथ्सचा अभ्यास होतो, मी लास्ट लेक्चरला तुम्हाला सांगितलेलंच आहे. ओके, मग आजपासून ही स्ट्रॅटेजी फॉलो करा. ओके, मॉक टेस्ट नंतर काय अनालिसिस करायचं हे तुम्हाला सांगितलं, कुठं चुका होत आहेत हे सगळं शोधा, स्वतःला इम्प्रूव्ह करा. वीक सब्जेक्ट कुठला आहे तो बघा, त्याला स्ट्रॉंग बनवा आणि रिझल्ट द्या बाळांनो, रिझल्ट द्या, लक्षात घ्या. आणि मी तुम्हाला एक सांगू का, माझ्या चुका मी तुम्हाला सांगतो. जेव्हा मी इंजिनिअरिंगला होतो ना बाळांनो, मी पासिंग पुरता सुरुवातीला प्रयत्न करायचो. ओके, 40ला पासिंग असायचं ना इंजिनिअरिंगला, मग 50-55 मार्काचा स्टडी केल्यावर होतोय पास आपण. मग त्यावेळेस मी मॅथ्समध्ये फेल व्हायचो, लक्षात घ्या. पण जेव्हा मी ठरवलं नाही मला टॉप करायचं आहे, ओके, तेव्हा आपोआप विषय फेल व्हायचा संबंध संपला, म्हणून आपण उलट मार्क्स खूप चांगले मिळायला लागले. का, टार्गेट मोठं ठेवलं. आपलं टार्गेट मोठं ठेवायचं ना, आपोआप स्कोर हा चांगला होणार गॅरंटीने, लक्षात घ्या. ठीक आहे. आणि लास्टला परत सांगतो की तुमचे प्रचंड कॉल येत आहेत, 400 ते 500 कॉल अटेंड करायचं राहून जात आहे. म्हणजे काही मेसेज तुम्हाला काल पण बोललो होतो की असे आहेत की 3 दिवसापासून 4 दिवसापासून ट्राय करतोय, तुमचा फोन कायम एंगेज होतोय. ओके, पण तुम्ही फक्त व्हॉट्सअपला मेसेज करून ठेवा, आम्ही तुम्हाला स्वतःहून एक मेसेज तयार करून डिटेलमध्ये त्याला तुम्हाला सांगू ॲडमिशन प्रोसेस कशी आहे ते, आणि तुम्हाला रिप्लाय मग मिळेल. ओके, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.